Good morning student. Today we learn about the consequences of linguism and remedial measures. These two parts we learn in this lecture. So we start with first consequences of linguism. First is increasing regionalism and parochialism. The people of different linguistic groups who are concentrated in the state seem to think only in the terms of interest of their own state. The undermine consideration of national issues and कॉजेस प्रोचियल फिलिंग्स. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला फर्स्ट कॉन्सिक्वेन्स दिसून येतो लँग्वेजिझमचा, तो म्हणजे इन्क्रीजिंग रिजनलिझम अँड परोकियलिझम. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला रिजनलिझम आणि परोकियलिझम त्या ठिकाणी वाढलेलं दिसतं. म्हणजेच वेगवेगळ्या भाषांचे लोक म्हणजे एकत्रित आल्याच्या नंतर वेगवेगळ्या भाषिक गटातील लोक एकत्र आल्याच्या नंतर आपल्याला असं आढळून येतं की ते फक्त त्यांच्या स्टेटपुरता विचार करतात. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी नॅशनलाइज इश्यू असतील किंवा नॅशनल इश्यू असतील त्यावरती कोणत्याही प्रकारचं ते लक्ष देत नसतात. ते फक्त आपल्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे लँग्वेजचे ग्रुप एकत्र आल्याच्या नंतर त्या ठिकाणी फक्त आपल्याला स्वतःच्या स्टेटपुरता ते विचार करताना दिसून येतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी नॅशनल इश्यू असतील ते कुठेतरी मागे पडताना दिसून येतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी विचित्र भावना अशा निर्माण होतात व त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी लँग्वेजिझम हे वाढत जाताना दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी रिजनलिझम असेल किंवा परोकियलिझम म्हणजेच विडंबन त्या ठिकाणी होताना दिसून येतं. त्याचबरोबर रिजनलिझम देखील वाढताना दिसून येतं. अशा प्रकारचे कॉन्सिक्वेन्सेस आपल्याला लँग्वेजमुळे दिसून येतात. नेक्स्ट इज फॉर्मेशन ऑफ रिजनल पॉलिटिकल पार्टीज. Linguism has related to regionalism, which is ultimately lead to the formation of regional political parties in some state. Some of these regional political parties have also formed into the government. Such political parties of power often complicate the center and state relationship. म्हणजे या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सिक्वेन्सेस लँग्वेजिझमचा दिसून येतो, तो म्हणजे फॉर्मेशन ऑफ रिजनल पॉलिटिकल पार्टीज. कारण लँग्वेजिझममुळे आपल्याला त्या ठिकाणी रिजनलिझम त्या ठिकाणी वाढताना दिसून येतं. मग रिजनलिझम वाढल्यामुळे आपल्याला ठिकाणी अल्टिमेटली त्या ठिकाणी रिजन वाईज त्या ठिकाणी प्रत्येक रिजनमध्ये पॉलिटिकल पार्टीज त्या ठिकाणी प्रत्येक स्टेटमध्ये तयार होताना दिसून येतात. अशा काही स्टेटमध्ये आपल्याला अशा पद्धतीने रिजनल पॉलिटिकल पार्टीज त्या ठिकाणी तयार झालेले दिसून येतात. म्हणजेच लँग्वेजिझममुळे आपल्याला त्या ठिकाणी रिजनलिझम तयार झालेले दिसून येतं आणि त्याचा अल्टिमेट इफेक्ट आपल्याला पॉलिटिक्सवरती त्याच्या माध्यमातून आपल्याला पॉलिटिकल पार्टी या त्या ठिकाणी तयार झालेल्या दिसून येतात. तर काही पॉलिटिकल पार्टी या त्या स्टेटमध्ये गव्हर्नमेंटमध्ये देखील सामील असलेल्या दिसून येतात. म्हणजे अशा प्रकारचे जे काही रिजनलिझमच्या माध्यमातून ज्या काही पॉलिटिकल पार्टी त्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत त्या आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये देखील पार्ट असलेल्या दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला कॉन्सिक्वेन्सेस त्या ठिकाणी लँग्वेजिझममुळे झालेले दिसून येतात. त्यामुळे अशा प्रकारच्या पार्टी ज्या त्या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह झाल्यामुळे आपल्याला जे काही स्टेट आणि सेंटर यांच्यामध्ये जे काही स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्यामध्ये जे काही रिलेशनशिप होतं ते आपल्याला स्पॉईल करायला त्या ठिकाणी स्पॉईल त्या ठिकाणी होत असतं. म्हणजे त्यांच्यामधलं जे काही रिलेशनशिप आहे ते बिघडलं जातं अशा प्रकारच्या पार्टीजमुळे. त्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्सिक्वेन्सेस आपल्या लँग्वेजिझममुळे आपल्याला त्या ठिकाणी झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज पर्सिक्युशन्स ऑफ द लँग्विस्टिक मायनॉरिटी. The state recognized commission had provided for the safeguard of linguistic minority in state, but in reality the linguistic minority has become harassed in different states. As the result, certain complications and disturbing trends have developed which seem to have threatened to unity of the country. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सिक्वेन्स दिसून येतो तो म्हणजे पर्सिक्युशन ऑफ लँग्विस्टिक मायनॉरिटी. म्हणजेच लँग्विस्टिक मायनॉरिटी म्हणजेच अल्पसंख्याक लोक असतात त्यांचा छळ त्या ठिकाणी आपल्याला झालेले दिसून येतो. म्हणजेच भाषेच्या माध्यमातून जे आपण अल्पसंख्याक असतात म्हणजेच एखादी भाषा बोलणारे लोक एखाद्या स्टेटमध्ये कमी प्रमाणात असतील तर त्याला आपण भाषिक अल्पसंख्याक असे म्हटलं जातं. मग अशा लोकांचा छळ त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसून लँग्वेजिझममुळे. म्हणजे जर एखाद्या स्टेटमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं की अशा प्रकारचे जे काही लँग्विस्टिक मायनॉरिटीज असतात त्यांना सेफगार्ड त्या ठिकाणी प्रत्येक स्टेटमध्ये दिलं जातं. परंतु रियालिटीमध्ये आपल्याला असं दिसून येतं की जे काही लँग्विस्टिक मायनॉरिटीज त्या ठिकाणी असतात म्हणजेच जे काही अल्पसंख्याक लोक त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात प्रत्येक एखाद्या लँग्वेजची त्यांच्यावरती हॅरेसमेंट होताना दिसून येते वेगवेगळ्या स्टेटमध्ये. अशा प्रकारच्या घटना देखील आपल्याला झालेल्या दिसून येतात. अशा प्रकारच्या घटनांमुळे आपल्याला त्याकडे कॉम्प्लिकेशन वाढलेले दिसून येतं. त्याचबरोबर अशा प्रकारचा ट्रेंड निर्माण झाल्यामुळे डिस्टर्बिंग ट्रेंड तयार झाल्यामुळे आपल्याला जे काही कंट्रीची युनिटी आहे त्यावरती इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजेच त्या ठिकाणी एखाद्या स्टेटमध्ये जर समजा अल्पसंख्याक लोक आहेत एखादी भाषा बोलणारे अल्पसंख्याक लोक आहेत त्यांच्यावरती त्यांचा छळ होत असेल किंवा त्यांच्याबरोबर
कॉम्प्लिकेशन निर्माण होत असतील किंवा ते डिस्टर्बिंग त्या ठिकाणी होत असतील एखाद्या स्टेटमध्ये, अशा प्रकारचे जे काही कॉम्प्लिकेशन आणि डिस्टर्बिंग होत असतात त्याच्यामुळे आपल्याला नॅशनलच्या किंवा कंट्रीच्या युनिटीवरती त्याचा इफेक्ट झालेला दिसून येतो. अशा प्रकारचे कॉन्सिक्वेन्सेस आपल्या लँग्वेजिझममुळे झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज डिमांड फॉर द सेपरेट स्टेट. लँग्विस्टिक कॉन्फ्लिक्ट टेक प्लेस ड्यू टू द सेल्फिश मोटिव्स ऑफ politicians. These political incites the linguistic minority to demand partition of the state along linguistic line. The demand for the separate state create a problem for the concerned state as well as the center. म्हणजेच आपल्या नेक्स्ट कॉन्सिक्वेन्सेस दिसून येतो ते म्हणजे डिमांड फॉर सेपरेट स्टेट. म्हणजेच लँग्विस्टिकच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला सेपरेट स्टेटची डिमांड केली जाते. म्हणजेच एखाद्या स्टेटमध्ये जे काही पॉलिटिशियन असतात ते सेल्फिश मोटिव्हसाठी त्या ठिकाणी लँग्विस्टिक कॉन्फ्लिक्ट तयार करत असतात व त्याच्या माध्यमातून लँग्विस्टिक लाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी सेपरेट स्टेटची मागणी त्या ठिकाणी करत असतात. म्हणजे त्या स्टेटच्या पार्टिशनची डिमांड त्या ठिकाणी करत असतात. अशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला लँग्विस्टिक कॉन्फ्लिक्टच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सेपरेट स्टेटचे डिमांड झालेले दिसून येतात. अशा प्रकारचे जे काही डिमांड असतात याच्या माध्यमातून आपल्याला जे काही स्टेट आहे त्याला त्याचबरोबर आपल्याला आपलं सेंट्रल गव्हर्नमेंट आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट होताना दिसून येतात. अशा प्रकारचे डिमांड आपल्याला त्या ठिकाणी झाल्यामुळे आपल्याला अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम त्या ठिकाणी प्रत्येक त्या कन्सर्न जे काही स्टेट असेल त्यामध्ये असेल किंवा सेंटरमध्ये जे काही असेल त्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट झालेले दिसून येतात. अशा प्रकारे लँग्वेजिझममुळे आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळे कॉन्सिक्वेन्सेस निर्माण झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज इरोजन ऑफ नॅशनल फिलिंग. द नॅशनल फिलिंग इज इरोडेड ड्यू टू द लँग्विस्टिक अँड रिजनल लॉयल्टीज. द इरोजन ऑफ नॅशनल फिलिंग थ्रेटनेस द सोव्हर्टी ऑफ द कंट्री. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल फिलिंगचं त्या ठिकाणी इरोजन झालेलं दिसून येतं. म्हणजेच लँग्वेजिझमच्या माध्यमातून असेल किंवा रिजनल लॉयल्टीच्या माध्यमातून असेल त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल फिलिंगच्या ठिकाणी इरोज झालेलं म्हणजेच त्यांची धूप झालेली म्हणजेच लोकांच्या मनातून त्या ठिकाणी नॅशनल फिलिंग आहे त्या ठिकाणी गेलेले दिसून येतात. अशा प्रकारचे कॉन्सिक्वेन्सेस आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. याच्या माध्यमातून आपल्याला अशा प्रकारचे नॅशनल फिलिंग आपल्याला इरोज झाल्यामुळे लँग्वेजिझममुळे असेल किंवा रिजनलिझममुळे असेल त्या ठिकाणी इरोजन ऑफ नॅशनल फिलिंग झाल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी कंट्रीच्या पूर्ण देशाच्या सार्वभौमत्वावर राष्ट्रीय सार्वभौमत्वावर त्याचा इफेक्ट झालेला दिसून येतो. अशा प्रकारचे वेगवेगळे जे काही कॉन्सिक्वेन्सेस आहेत ते आपल्याला लँग्वेजिझममुळे झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज द इंटरस्टेट बॉर्डर डिस्प्यूट्स. लँग्वेज प्रॉब्लेम हॅव क्रिएट अ टेन्शन इन अ बॉर्डर विच आर बायलिंग्युअल. फॉर एक्झाम्पल गोवान्स आर डिवायडेड टू द बेसिस ऑफ द कोकणीज अँड मराठी लँग्वेज. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला इंटरस्टेट बॉर्डर डिस्प्यूट देखील लँग्वेजिझममुळे झालेले दिसून येतात. म्हणजे जे काही एखाद्या स्टेटच्या बॉर्डरवरती ज्या ठिकाणी दुभाषिक आपल्याला ठिकाणी दिसून येतात म्हणजे दोन भाषा बोलणारी लोक त्या ठिकाणी राहिलेले दिसून येतात. त्यांच्या माध्यमातून आपल्याला अशा प्रकारच्या लँग्विस्टिक प्रॉब्लेममुळे त्या ठिकाणी टेन्शन वाढलेले दिसून येतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला दंगे देखील होताना दिसून येतात. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर गोवान्स असेल त्या ठिकाणी आपल्याला कोकणी आणि मराठी भाषा बोलणारे लोक दिसून येतात. त्याचबरोबर म्हणजे त्याचं डिवायडेशन आपल्याला कोकणी आणि मराठी लँग्वेज या दोन भाषेवरती डिवायडेशन झालेलं दिसून येतं. त्याचबरोबर आपण जर नेक्स्ट एक्झाम्पल घेतलं तर बेळगावमध्ये आपल्याला महाराष्ट्रामधील मराठी लोक आणि कर्नाटकमधील कन्नड बोलणारे लोक यांच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात डिस्प्यूट त्या ठिकाणी होताना दिसून येतात. अशा प्रकारचे इंटरस्टेट बॉर्डर डिस्प्यूट देखील आपल्याला त्या ठिकाणी होताना दिसून येतात. अशा प्रकारचे वेगवेगळे कॉन्सिक्वेन्सेस हे आपल्या लँग्वेजिझममुळे आपल्याला त्या ठिकाणी निर्माण होताना दिसून येतात. त्याचा इफेक्ट आपल्याला डिरेक्टली नेशनवरती किंवा कंट्रीच्या डेव्हलपमेंटवरती त्याचबरोबर स्टेटच्या डेव्हलपमेंटवरती होताना दिसून येतो. नेक्स्ट पार्ट इज रिमेडियल मेजर्स. फॉलोइंग मेजर्स मे बी टेक फॉर इरेडिकेशन ऑफ टेन्शन्स बिटवीन द डिफरंट लँग्विस्टिक ग्रुप. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काही उपाय दिले त्याच्या माध्यमातून आपण जे काही लँग्विस्टिक ग्रुपमध्ये जे काही डिस्प्यूट्स होतात ते आपण कमी करू शकतो किंवा त्यांचं निर्मूलन करण्यासाठी आपल्याला जे काही उपाय दिले त्यांचा उपाय करून आपण त्या ठिकाणी ते प्रॉब्लेम जे आहे ते आपण सॉल्व्ह करू शकतो. त्यामध्ये 3 आपल्याला सोल्युशन दिले ते आपण पाहूया पुढे नेमके काय सांगितलं त्यांनी. First is development of national language. Although Hindi has become recognized as a national language, it casts better hostility, particularly in South. It will be unwise to impose Hindis on non-Hindi speaking people. Therefore, the propagation of Hindi has, as the national language, required a lot more care and tact. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला फर्स्ट ऑप्शन दिलं आहे तर म्हणजेच डेव्हलपमेंट ऑफ नॅशनल लँग्वेज म्हणजे जी काय आपली नॅशनल लँग्वेज आहे त्याची डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच आता सध्या जर आपण पाहिलं तर हिंदी ही भाषा आपली नॅशनल लँग्वेज म्हणून रिकग्नाईज केलेली आहे. मग अशा प्रकारची जी हिंदी भाषा आहे ती आपण त्या ठिकाणी डेव्हलपमेंट त्या भाषेची केली पाहिजे ज्याच्या माध्यमातून आपण लँग्वेजिझम जे काही आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला हेल्प होऊ शकते.
परंतु आपल्याला अशा प्रकारची करताना देखील त्यामध्ये कटुता निर्माण झालेली दिसून येते, पर्टिक्युलरली साऊथ इंडियामध्ये. कारण साऊथ इंडियामध्ये काय केलं होतं, तर जे काही नॉन हिंदी स्पीकिंग पीपल होते त्यांच्यावर देखील ती इम्पोज लादली गेली होती चुकीच्या पद्धतीने. त्यामुळे त्या ठिकाणी हिंदी भाषेवरती देखील कटुता निर्माण झाली होती. त्यामुळे आपल्याला नॅशनल लँग्वेजचा प्रसार करताना आपल्याला त्या ठिकाणी योग्य ती काळजी घेऊनच त्या ठिकाणी तिचा हिंदी भाषेचा लँग्वेजचा आपण प्रसार व प्रचार केला पाहिजे. त्या माध्यमातून आपण डेव्हलपमेंट ही नॅशनल लँग्वेजची केली पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी लँग्वेजिझम किंवा लँग्वेजिस्टिक ग्रुपमध्ये जे काही डिस्प्यूट्स होतात ते आपण कमी करू शकतो. नेक्स्ट इज डेव्हलपमेंट ऑफ कॉमन स्क्रिप्ट. द प्रेझेंट देर आर नंबर ऑफ स्क्रिप्ट इन इंडिया, बट इफ द कॉमन स्क्रिप्ट इज इन्व्हॉल्व, it will break through the spirit barriers which separates one language area from the another. M.N. Srinivasan suggestions for the use of Roman scripts may also be considered. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट मेजर्स दिला आहे तो म्हणजेच काय, तर डेव्हलपमेंट ऑफ कॉमन स्क्रिप्ट. म्हणजेच सगळे पूर्ण देशामध्ये आपल्याला एकच लिपी त्या ठिकाणी ठेवायची, अशा प्रकारचं कॉमन स्क्रिप्ट त्या ठिकाणी ठेवायचं, अशा प्रकारची डेव्हलपमेंट आपण केली पाहिजे. जर आपण इंडियामध्ये सध्या पाहिलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लिपी म्हणजे स्क्रिप्ट त्या ठिकाणी लिहिलेले दिसून येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या लिपी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. तर अशा प्रकारे जर आपण त्या ठिकाणी कॉमन स्क्रिप्ट केलं तर त्या ठिकाणी आपल्याला लँग्वेजिझम कमी करायला मदत होऊ शकते. म्हणजेच एका स्क्रिप्टमधील स्क्रिप्ट जर आपण पूर्ण देशामध्ये केलं तर त्याच्यामधून आपल्याला लँग्वेजिझम कमी करायला त्या ठिकाणी मदत होऊ शकते. अशा पद्धती तर M.N. श्रीनिवासन यांनी सजेस्ट केले होते की रोमन स्क्रिप्ट त्या ठिकाणी आपण कन्सिडर करू शकतो. अशा प्रकारचं M.N. श्रीनिवासन यांनी त्या ठिकाणी सजेशन दिलं होतं. अशा प्रकारे आपण कॉमन स्क्रिप्टची डेव्हलपमेंट करून देखील आपण त्या ठिकाणी जे काही लँग्विस्टिक ग्रुपमध्ये जे काही आपल्याला डिस्प्यूट झालेले दिसून येतात ते आपण कमी करण्यास आपण मदत होऊ शकते. इट इज बॅन ऑन पॉलिटिकल पार्टीज अँड अदर ऑर्गनायझेशन्स. द रिजनल पॉलिटिकल ऑर एनी अदर ऑर्गनायझेशन विच ट्राय टू एक्सप्लॉइट द सेंटिमेंट ऑफ द पीपल अलॉंग लँग्विस्टिक लाईन शुड बी बॅन. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिलं आहे ते म्हणजेच बॅन ऑन पॉलिटिकल पार्टीज अँड अदर ऑर्गनायझेशन. म्हणजे यामध्ये काय केलं पाहिजे, तर ज्या काही ऑर्गनायझेशन असतील किंवा रिजनल पॉलिटिकल पार्टीज असतील ज्या अशा लँग्विस्टिक लाईनवरून लोकांमध्ये जे काही एक्सप्लॉइट म्हणजे त्या ठिकाणी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील, तर अशा प्रकारच्या पॉलिटिकल पार्टीज किंवा त्या ऑर्गनायझेशनवरती बॅन आणला पाहिजे. म्हणजे त्या पॉलिटिकल पार्टीज आणि ऑर्गनायझेशन बॅन केलं पाहिजेत, जेणेकरून त्या एरियामध्ये कोणत्याही प्रकारच्या लँग्वेजवरून कोणत्याही प्रकारचे डिस्प्यूट्स त्या ठिकाणी क्रिएट होणार नाहीत. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या उपाय करून त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या लँग्विस्टिक ग्रुपमध्ये होणारे जे काही डिस्प्यूट्स असतील किंवा वाद असतील ते आपण कमी करू शकतो. अशा प्रकारचे वेगवेगळे आपल्याला उपाय आहे, त्याच्या माध्यमातून आपण जे काही वेगवेगळ्या लँग्विस्टिक ग्रुपमध्ये जे काही वेगळे वाद होताना आपल्याला दिसून येतात ते आपण कमी करण्यास आपल्याला मदत होऊ शकते. परंतु त्याचं योग्यरित्या इम्प्लिमेंटेशन देखील करणं तेवढंच गरजेचं आहे. नाहीतर इम्प्लिमेंटेशनच्या वेळी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाद निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा गोष्टींची योग्यरित्या त्या ठिकाणी डेव्हलपमेंट केली तर आपण अशा लँग्विस्टिक ग्रुपमधील जे काही होणारे वाद आहेत ते आपण कमी करू शकतो.